थोड़ा पाट मारो भागो भागो सर ना मागे एक 7-8 महिन्यांपूर्वी सरकारपणा मांडली होती की क्वालिटी कंट्रोलसाठी गुणवत्ता राखण्यासाठी एक मोबाईल व्हॅन असायला पाहिजे, फिरती मोबाईल शाळा असली पाहिजे की ज्याच्या माध्यमातून साहेब माननीय आमदार मोहनराव हंबर्डे साहेब, माननीय आमदार श्री अमरनाथ राजूरकर साहेब, दत्ता कोकणेजी, माननीय श्री अब्दुल गफ्फार उपमहापौर मनपा नांदेड, माननीय श्री किशोर स्वामी सभापती स्थायी समिती, कामं चालू असतात त्या कामावर जे काही कडी वापरली जाते, माती असतं, कामर असतं, कॉन्क्रीट असतं, सिमेंट असतं, या सगळ्याचं कळीचं परीक्षण करण्यासाठी त्याच्यावरती नियंत्रण ठेवलं 60,000 एवढा खर्च या विकत आलेला सुधारणा या बांधकाम विभागाने आपल्या तरी झालेले त्याच्यामार्फत पूर्ण करावे लागेल. एक थोडक्यामध्ये आकडेवारी आणि माझे लाडके नेते माननीय श्री आशुरावजी चव्हाण साहेब यांच्यामुळे जोरदार आवाज साहेब यांनी CCTV कॅमेरे प्राधान्याने CCTV कॅमेरे मी लावून ठेवलेच नव्हे, पण नांदेडहून बाहेर पडताना कर्नाटका बॉर्डर असेल, तेलंगणा बॉर्डर असेल, नांदेडहून औरंगाबादकडे जा रस्ता असेल, जेवढे शहरातले प्रमुख पॉईंट्स आहेत तिथे सुद्धा CCTV कॅमेरे हे बसवले जातील, ज्यामुळे शहराच्या कायदा व सुव्यवस्थेवर नियंत्रण आणण्याच्या दृष्टिकोनातून काही गोष्टी करायची गरज आहे. आणि म्हणून मला सांगायचं मला लक्ष आहे, काही निर्णय घेण्याची गरज आहे, ते निर्णय घेऊन नांदेड शहर अधिक सुरक्षित कसं करता येईल, नांदेड जिल्हा अधिक सुरक्षित कसा करता येईल, याकरिता मनापासून त्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष मी देत आहे. त्यामुळे मित्रांनो अधिक वेळ मी घेत नाही आहे, मला औरंगाबादला जायचं काय सांगता येत नाही, परंतु नांदेडच्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये सुद्धा लक्ष घातलेलं आहे आणि तुम्हाला काही दिवसामध्ये त्याचे रिझल्ट नक्की दिसतील आपल्याला, ते मला मोठ्याने सांगितलं आहे. त्यामुळे नांदेडवासियांना चिंता आहे तशी चिंता मला पण आहे आणि त्यामुळे तुमची चिंता दूर करणं हे माझं काम आहे आणि त्या दृष्टिकोनातून नांदेड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था या संदर्भातल्या ज्या लोकांची अपेक्षा आहे त्याची गांभीर्याने नोंद मी घेतलेली आहे, त्या दृष्टीने पुढं जे काही करणं शक्य आहे ते मी करणार आहे. पक्षाचं काम चांगलं चाललंय, मला अभिमंडीला काम चालू आहे, हिंगोलीला कामं घेतलेली आहे, सगळी कामं आता झपाट्याने मागी लागत आहेत, तर काही लोकांची पोट उठत आहे, माझ्याकडे त्याला सुद्धा औषध आहे, गोळ्या आणून ठेवली आहे, काळजी घेऊ चिंता करू नका, त्यामुळे कोणाचं पोट दुखणार नाही याची व्यवस्था आपल्या करायची. मित्रांनो सुरू होऊ द्या, हरकत नाही, होऊ द्या, ज्या मराठवाड्याला गेल्या मागच्या सरकारच्या काळात काहीच मिळालं नाही त्या मराठवाड्याला आज माझा विभाग न्याय देतो आहे याचा आनंद मला मिळाला. कोणी काही ओरडलं म्हणून त्याची मला चिंता नाही आहे. आज आपण ही व्हॅन पाहिली, क्वालिटी कंट्रोल गुणवत्ता चेक करण्याकरता ती व्हॅन आणलेली आहे आणि त्या व्हॅनच्या माध्यमातून रस्ता तिथल्या तिथे ते बरोबर काम झालंय की नाही, क्वालिटी बरोबर आहे की नाही, सॉईल बरोबर चेक केली आहे की नाही, सिमेंट बरोबर वापरलाय की नाही, या सगळ्या गोष्टीचं त्या ठिकाणी त्या पाहणी करता येईल, जागच्या जागी चेक करता येईल, काम तर बरोबर नसेल तर थांबवता येईल. त्यामुळे आता कोणाला तक्रार करण्याकरता वाव राहणार नाही अशा स्वरूपाची क्वालिटी बॅग ही नांदेडमध्ये आता नांदेड सरकार म्हणजे नांदेड, परभणी, हिंगोली या तीन जिल्ह्यांकरता नांदेड सरकारसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. माझी काही तक्रार नाही आहे, त्यासाठी सुद्धा घटना बघून ठेवल्या बाजूला तिथे आम्ही युटिलिटीची आम्ही जागा करून ठेवलेली आहे. त्यामुळे नांदेडसाठी पुन्हा रस्ते खोदायची गरज पडणार नाही. गॅसची लाईन असो, प्लम्बिंगची लाईन असो, इलेक्ट्रिकल लाईन असो, या सगळ्यासाठी डक्ट बाजूला आम्ही करून ठेवलेला आहे. त्यावर रस्ते पुन्हा खोदायचं, तोडायचं, खोडायचं काम पुन्हा करायची गरज पडू नये अशा प्रकारची काळजी ही या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. त्यामुळे ही सगळी कामं आज महत्त्वपूर्ण मागी लागलेली आहे. आणि बॉम्ब शोधक पथक कार्यालय ते मामा चौक ते पश्चिम पडत रस्ता अशी सगळी कामं
आज आपण त्याचं निरीक्षण भूमिपूजन आज करण्यात आलेलं आहे. जवळपास आज नांदेड शहरामध्ये आतापर्यंत साधारण 65 किलोमीटर रस्ते हे पुरेपूरने हस्तांतरित करून घेतलेले आहेत आणि त्यांचा बहुतांश भाग आज आपण सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याच्या माध्यमातून नांदेडवासियांना पुन्हा 15-20 वर्ष पाहायची गरज पडणार नाही अशा स्वरूपाचं चांगलं काम सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम आज या निमित्ताने मागे लागलं. नांदेडच्या शहरातल्या महत्त्वपूर्ण कामाचा शुभारंभ आजचा हा दुसरा टप्पा आहे. मागे जी आपली सभा झाली त्या पहिल्या टप्प्यातली कामं ही सुरू करण्यात आली आणि आज नांदेडमधील उर्वरित कामं जी अतिशय महत्त्वाची आहे त्याच्यामध्ये नांदेड शहरातील एकंदरीत 5 महत्त्वाच्या रस्त्याचा शुभारंभ करण्यात आला. त्यामध्ये बजाज फंक्शन हॉल, छत्रपती चौक, करोडा नाका, राज कॉर्नर, आनंदनगर चौक, नागार्जुन हॉटेल हा सगळा रस्ता साधारण 4 किलोमीटरचा. त्यानंतर वर्कशॉप पार्क, आमदार हंबर्डे, माजी मंत्री नवी सावंत, अमरनाथ राजूरकर, नागेलिंगर काँग्रेस अध्यक्ष